Hello students, welcome to the Sapnas Homeschooling YouTube channel, and today we are going to solve 10th standard English 1.5 his first flight lessons workshop. नमस्कार विद्यार्थ्यांनो, माझं नाव आहे सपना टीचर. मी पुणे जिल्ह्यातून आहे. तुम्ही कोणत्या भागातून माझं बी ते मला नक्की सांगा. आणि आपण या लेसनचे एकूण एक प्रश्नांची ते उत्तर लिहिणार आहोत. फर्स्ट क्वेश्चन आहे स्टेट वेदर द फॉलोइंग स्टेटमेंट्स आर ट्रू और फॉल्स. ओके, फक्त स्टेटमेंट ट्रू की फॉल्स सांगायचे, चूक की बरोबर. A. The young seagull was not confident about the ability of his wings. The seagull त्याच्या पंखांच्या क्षमतेबद्दल शाश्वत नव्हता, तर ट्रू आहे. B. The young seagull's parents guided and improved his siblings in the art of flying. ते पण ट्रू आहे. C. When the young seagull pretended to be falling asleep, his parents noticed him. Answer false आहे. आणि D. Flying across the young seagull, the mother dropped a piece of fish into his beak. हे सुद्धा आन्सर फॉल्स आहे. क्वेश्चन 2 आहे कंप्लीट द फॉलोइंग स्टेटमेंट्स. आपल्याला ही जी वाक्य आहे ती पूर्ण करायची आहे आणि अर्थातच आपण लेसनचा उपयोग इथे करणार आहोत. सो ए, द सीगल इज अफ्रेड ऑफ फ्लाइंग बिकॉज. आता हे पूर्ण उत्तर आहे अंडरलाईन केलेलं. ही फेल्ट सर्टन दॅट हिज विंग्स वुड नेव्हर सपोर्ट हिम अँड द ग्रेट एक्सपान्स ऑफ सी वॉज सच अ लॉंग वे डाऊन. बी, young birds are afraid to make their first flight because. आता हे उत्तर आहे पुढचं. They have never flown before and they are not sure if their wings will support them. C. Human beings find it difficult to face great challenges because. हे उत्तर आहे. They are often afraid and nervous about the unknown. Question 3. Read the following words carefully and make meaningful sentences of your own and write in your notebook. आपल्याला आता वाक्य तयार करायची या शब्दांच्या साहाय्याने. Plaintively वाक्य आहे. The child looked at his mother plaintively. Second, monstrous. There was a monstrous man on the island. Third आहे beckon. She beckoned the students to follow her. Fourth आहे curveting. The crow kept curveting around the house. पाचवा आहे wet. The birds wet their beak against the rock. सहावा आहे soar. The plane quickly soared in the sky. Question 4 आहे read the following words carefully and fill in the blanks by choosing appropriate words given in bracket. Okay, bracket मध्ये शब्द आहेत afraid, plunged, appeared, shrilly, skimmed, devoured, cowardice. आता आपण उत्तर लिहूया. अरुण is full of cowardice. Second, cowardice उत्तर आहे. B. The violin played very shrilly and merely. shrilly उत्तर आहे. Ravi said, are you really afraid of the dark? afraid उत्तर आहे. D. The whole village plunged into the darkness. plunged उत्तर है. The lions devoured their prey hungrily. so devoured उत्तर है. He skimmed through the report. skimmed उत्तर है. One by one the stars appeared in the sky. so appeared हे उत्तर आहे. यातला कुठला शब्द तुम्हाला आवडत असाल तर पर्सनली कमेंट करा. मी तुम्हाला तुमचं पर्सनली उत्तर देईल. तुमच्या कमेंट्स मला येऊ दे, त्याप्रमाणे उत्तर देत जाईल. पुढचा प्रश्न आहे रीड अबाउट द स्पेस मिशन ऑफ सुनीता विल्यम्स. इमॅजिन यू आर गोइंग टू इंटरव्ह्यू हर. फ्रेम 10 to 12 इंटरव्ह्यू रिलेव्हंट क्वेश्चन्स रिगार्डिंग. ओके, सो आपल्याला आता टॉपिक दिले. हर अर्ली लाईफ ट्रेनिंग. सेकंड एज्युकेशन. थर्ड हर ॲक्च्युअल फ्लाईट इन टू स्पेस. 4 फ्युचर प्लान्स. 5 हर मेसेज टू व्ह्युअर्स. वॉर्म अँड हार्टी वेलकम टू यू सुनीता. ओके, सो लेट्स स्टार्ट टू राईट दिस इंटरव्ह्यू क्वेश्चन्स. आन्सर आहे फर्स्ट क्वेश्चन. Let us start with your early stage of life. What made you become fond of space and its studies? Okay, म्हणजे तुम्हाला तुमच्या सुरुवातीच्या आयुष्यामध्ये असं काय प्रेरित केलं की ज्याच्यामुळे तुम्हाला अंतराळ किंवा याचा अभ्यासामध्ये रस निर्माण झाला. सेकंड, हाऊ डेप्थ वॉज युअर ट्रेनिंग इन चाइल्डहुड टू बिकम ॲन ॲस्ट्रोनॉट. म्हणजे तुमच्या लहानपणापासूनच कसं तुम्हाला बालपणापासूनच ॲस्ट्रोनॉट बनण्याचं एक ट्रेनिंग मिळालं होतं, प्रशिक्षण मिळालं होतं. थर्ड, प्लीज टेल अस अबाउट युअर एज्युकेशन. वेअर डिड यू परस्यू युअर हायर एज्युकेशन. तुमच्या शिक्षणाबद्दल सांगा, तुम्ही तुमचं उच्च शिक्षण कुठे पूर्ण केलं. फोर्थ, विच सब्जेक्ट इज युअर फेवरेट इन चाइल्डहुड. तुमच्या लहानपणी तुमचा कोणता आवडीचा विषय होता. क्वेश्चन 5 आहे व्हॉट किंडल्ड युअर इन्स्पिरेशन टू बिकम अ स्पेस वुमन. म्हणजे कशामुळे तुम्हाला असं वाटलं तुम्हाला स्पेस वुमन व्हायचं अंतराळ स्त्री. 6, हाऊ वॉज इट ॲक्च्युअली फिलिंग लाईक टू बी इन स्पेस. तुम्ही जेव्हा अंतराळात होता तेव्हा तुम्हाला नेमकं काय वाटलं. 7, हाऊ डिड यू मॅनेज द रिक्वायर्ड ऑक्सिजन फॉर ब्रीदिंग इन स्पेस.
म्हणजे स्पेसमध्ये तुम्ही कशा प्रकारे तो ऑक्सिजन पुरून वापरला, त्याचा वापर केला. 8. Could you please narrate how is the communication with the people on earth after reaching the space? त्यांनी सांगितले प्रश्न आहे की तुम्ही कशा प्रकारे संभाषण साधलं लोकांबरोबर जेव्हा तुम्ही स्पेसमधून परत आला. कशा प्रकारे सगळ्या स्टोरी सांगितली, नरेट केली. 9. हाऊ डिड यू प्रिपेअर युअर हेल्थ फॉर स्पेस ट्रॅव्हल? तुम्ही अंतराळ प्रवासासाठी स्वतःची तब्येतचं तयारी कशी केली. 10. वेन इज युअर नेक्स्ट मिशन टू स्पेस अँड व्हॉट इज द थीम ऑफ फॉर रिसर्च? तुम्ही पुढे कधी परत जाणार आहात अंतराळात आणि त्यासाठी कोणता विषय असणार आहे अभ्यासाचा. 11th क्वेश्चन, अपार्ट फ्रॉम स्पेशल रिसर्च व्हॉट आर युअर अदर प्लॅन्स फॉर फ्युचर? म्हणजे तुमच्या स्पेशल रिसर्च शिवाय तुमचे आणखीन कोणते भविष्यातील योजना आहे. 12. वन फायनल क्वेश्चन, व्हॉट इज युअर मोटिवेशनल मेसेज टू द यंग रिसर्चर्स अँड इंजिनियर्स? म्हणजे जे तरुण पिढी तुमच्याकडे बघती, अभ्यास करतीये, संशोधन करतीये, त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल? अशा प्रकारे आपण इथे 12 प्रश्न तयार केलेले आहेत. आता क्वेश्चन नंबर 6 बघा. डिस्क्राईब इन युअर नोटबुक द चॅलेंजेस यू फेस्ड while learning to ride a bicycle, swimming or any skill. Take hints from the web to compare your write up. ओके, मला आता एका प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्ही वयाच्या कितव्या वर्षी सायकल शिकलात? जसं की मी वयाच्या 8व्या वर्षी सायकल शिकले. तुम्ही वयाच्या कितव्या वर्षी सायकल शिकलात मला नक्की कमेंट करून सांगा. मला आवडेल तुमच्या प्रतिक्रिया वाचायला. सो आता इथे मुद्दे आहेत की लर्निंग बायसिकल, चॅलेंजेस, कॉन्फिडन्स, रिस्क, डेअरिंग आणि फिअर. सो लेट्स स्टार्ट टू राईट दिस. While learning to ride a bicycle, the biggest challenge that I faced was of confidence. Initially, I was afraid that I would fall and was not confident enough to ride the bicycle properly. I had a lot of difficulty balancing the cycle and kept falling on one side. I was nervous about trying again and felt riding the bicycle was quite risky. However, I tried to dare myself to ride the bicycle and never give up. Although I felt a lot of fear inside me, I challenged myself and overcome my fear to finally ride the bicycle on my own. ही होती माझ्या बायसिकल चालवण्याची स्टोरी. तुमच्या बायसिकल चालवण्याची स्टोरी कदाचित तुम्ही वेगळी पण थोडी लिहू शकता. लँग्वेज स्टडीचा प्रश्न बघूयात आपण. पहिला प्रश्न आहे, देअर आर वर्ड्स दॅट हॅव द सेम प्रोनाउन्सिएशन बट डिफर इन स्पेलिंग. म्हणजे उच्चार सारखे आहेत पण त्याचे स्पेलिंग्स वेगळे आहेत. दे आर कॉल्ड होमोफोन्स. त्यांना काय म्हणायचं? होमोफोन्स. जसं एक्झाम्पल आहे फेअर आणि फेअर. द फेअर म्हणजे यात्रा आणि फेअर म्हणजे पैसे, म्हणजे प्रवासाचे पैसे. तर नो म्हणजे माहिती असणे, नो म्हणजे नाही. त्या दोन्हींचे अर्थ वेगळे आहेत पण उच्चार मात्र सारखाच आहे. समटाइम्स द वर्ड्स हॅव द सेम स्पेलिंग्स अँड प्रोनाउन्सिएशन बट कॅन हॅव डिफरंट मीनिंग्स इन डिफरंट सिच्युएशन. दे आर कॉल्ड होमोग्राफ्स. ओके, म्हणजे याचा अर्थ काय होतो की समटाइम्स द वर्ड्स हॅव द सेम स्पेलिंग सुद्धा सारखे आहेत. प्रोनाउन्सिएशन बट कॅन हॅव डिफरंट मिनिंग्स, पण त्याचा उच्चार, त्याचा अर्थ वेगळा असेल परिस्थितीनुसार, त्याला म्हणायचं होमोग्राफ्स. पण स्पेलिंग वेगळा आहे आणि उच्चार सारखा आहे, त्याला म्हणायचं होमोफोन्स. लक्षात ठेवा. फॉर एक्झाम्पल वॉच. ऑब्झर्व, वॉच म्हणजे शो टाईम. आता वॉच म्हणजे आपण म्हणतो ना वॉच ठेव तिच्यावर, लक्ष ठेव. आणि आपण म्हणतो की वॉच काय, आता बघ, शो टाईम झालाय, बघ जरा. फेअर, नॉट व्हेरी गुड, गोरा नाही एवढा, नॉट व्हेरी बॅड. आणि फेअर म्हणजे अन एक्झिबिशन अँड सेल ऑफ आयटम्स. फेअर ऑफ कॉम्प्लेक्शन, स्किन टोन. तर फेअर या शब्दाचा प्रत्येक कॉन्टेक्स्टनुसार अर्थ बदलतो. नोट, होमोफोन्स अँड होमोग्राफ्स आर टुगेदर नोन ॲज होमोनिम्स. होमोफोन्स कळालेत तुम्हाला, होमोग्राफ्स कळालेत आणि ते एकत्र असतात तेव्हा त्यांना होमोनिम्स म्हणतात. तरी नाही कळालं कमेंट करा, आपण त्याच्या डिटेल व्हिडिओ करूयात. गिव्ह द होमोफोन्स ऑफ द फॉलोइंग. ब्ल्यूचा होमोफोन आहे ब्ल्यू, BLEW. बियर, बेअर किंवा बेअर. बीट, टू, सन. फाइंड, सेकंड आहे फाइंड फ्रॉम द लेसन अँड होमोफोन्स ऑफ द फॉलोइंग. पिक द होमोफोन्स फ्रॉम द टेक्स्ट. सी, वुड, देअर, सीन. one, I, peace, through, hence, not. B आहे explain how the underlined homographs differ in meaning. He saw his two brothers. The woodcutter cut the weakened branch with his sharp saw. Sawचं स्पेलिंग एक आहे पण वरचा सॉ म्हणजे बघणे आणि शार्प सॉ म्हणजे कटर.
Answer saw means to see and saw means something sharp used to cut the object. Second day, the bird injured his wings and he lives in the sea wing of the building. तर पहिला एचा अर्थ होतो wing means part of the bird that helps in flying. आणि second day, wings means part or section of a building. Third day, the aeroplane will land at 9 p.m. sharp and he owns 10 acre of land. Okay. तर इथे land means to bring the aeroplane down on the ground and the land means part of the ground. 4. The head of the institution was on leave. He bent his head down with chain. इथे head means leader or principal and second head आहे, head means part of the body. Third question है, read the following sentence carefully, underline the verbs and find out the tense. ओके, आता हा तर खूप जणांचा प्रश्न आहे, टेन्स शिकवा टीचर, टेन्स शिकवा. तुम्हाला गरज वाटते का टेन्स शिकण्याची? तर तुमच्यासाठी खास व्हिडिओ बनवते. ओके, आणि नसेल वाटत तरी मला कमेंट करून सांगा. द सन वॉज नाऊ असेंडिंग द स्काय. आता जिथे वॉज वेअर येतं ना तो पास्ट टेन्स आहे, पास्ट. पण इथे सन वॉज नाऊ असेंडिंग, वॉज आणि ING आले म्हणून पास्ट कंटिन्युअस. स्टील दे टूक नो नोटीस ऑफ हिम. इथे सिम्पल पास्ट आहे कारण इथे क्रियापदाचं भूतकाळी रूप आहे म्हणून सिम्पल पास्ट. सी, शी इज स्टँडिंग ऑन लिटल हाय हम्प ऑन द प्लॅटो. इथे आपल्याला इज आणि ING आहे म्हणून प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. डी, ही लीन्ड आउट इगरली. तर इथे आपल्याला ही लीन्ड, इथे कुठले हेल्पिंग वर्ब नाही, फक्त वर्ब पास्ट आहे म्हणून सिम्पल पास्ट. ही जस्ट फेल्ट डिझी. याचा अर्थ ही फेल्ट डिझी हा सिम्पल पास्ट आहे कारण ही जस्ट फेल्ट फीलचा भूतकाळ आहे. धन्यवाद विद्यार्थ्यांनो. तुम्हाला आवडला का व्हिडिओ? तुम्हाला नक्की या व्हिडिओचा उपयोग होणार आहे का? आणि जर होत असेल, थोडा जरी तुम्हाला याचा उपयोग होत असेल तर लाईक करा व्हिडिओला. मला एक कमेंट करून सांगा. तुमची प्रत्येक कमेंट मला खूप प्रोत्साहन देते छान छान व्हिडिओ तयार करण्यासाठी. तर सो माझ्यासाठी तुमच्या कमेंट खूप खास आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा, त्यांनाही फायदा होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तो पुढचा व्हिडिओ कोणता हवा आहे मला कमेंट करून सांगितलं तर आपल्यासाठी व्हिडिओ तयार करणं आणखीन सोपं होईल. धन्यवाद.